तसंच चालू आहे. अंग पाय दुखणं हे आणि त्याचं पोटकडे चालतं तर दोघांना बसवलं मी. हो. आणि तिघजण नाही आले, दोघजण खाल्ले. एक तसा जमजेवण काळजी करायची. काळजी करायची. काळजी ठे 100 ग्रामच्या मधनीच्या पुढची. काढ चालते. हो का? सगळी कामाची हो तुझी वाढी खाती वाढी. हो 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 हो. तू आला तो मी एकाच कंपनीचा. हो सूतगिरणीचा. हो तो काय समजा फेकटून होते. हा फेकटून होते म्हणजे मागं तू आमच्यापेक्षा आलतो ते ताबीज गिबीज पडलं म्हणते ते. हो कसं सुटून पडलं का? साईड घेऊन गेलं तर तेवढ्यात बरं होतं. मी कामाला घेऊन जावं आणि आता अजून तसंच झालं. चावायला लागले येत आता. टाईट दिलं होतं, धागा दिला होता ना तर बरं होतं. याच्यासोबत झोपते म्हणते ना गादीत. बाळाच्या सोबत झोपते.